आपणा सर्वांचे स्वागत आहे। आज आपण चटपटीत कोबीची भाजी बनवूया। त्यासाठी लागणारं साहित्य बघा। हा बारीक चिरून घेतलेला कोबी आहे, टोमॅटो, बटाटा, मोहरी, कढीपत्ता बारीक चिरून घ्यायचा, मुलं काढून ठेवतात ना, असा बारीक चिरून घ्यायचा। त्यासाठी या मिक्स मिरची आहे, लाल झालेली मिरची आणि हिरवी, आणि हा मॅगी मसाला, हिंग, बारीक चिरलेला लसूण। आता आपण बनवूया। त्या अगोदर मी तुम्हाला कोबी कसा चिरायचा तो सांगते। हे बघा, आपण कोबी चिरताना केव्हाही कोबी चिरताना आपण केव्हाही वरची जी सालं असतात ना, वरचं कवच ते काढून टाकायचं दोन, कारण त्यावर फवारणी केलेली असते। आणि परत आतमध्ये चिरताना हे जो भाग निघतो कडक, हा काढून टाकायचा। आणि हा देठाकडचा भाग पण जो कडक असतो हा काढून टाकायचा। हा चवीला चांगला नाही लागत, त्याच्यामुळे हा जाड भाग काढून टाकायचा आणि असा हा बारीक कोबी हा चिरून घ्यायचा। हे काढून टाकायचं, हे वापरायचं नाही त्याच्यामध्ये। अशी जी मध्ये कोबीला जी अशी बारीक हे असते बघा, ही जाड जाड असं, हे वापरायचं नाही, हे चवीला चांगलं नाही लागत। आणि हे वरचं पान काढून टाकायचं, कारण त्यावर फवारणी केलेली असते, आणि बारीक चिरून घ्यायचं। आता आपण भाजी बनवूया कोबीची, चटपटीत कोबी। आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण त्यात मोहरी घालू। मोहरी चांगली तळतळली की मग आपण त्यात जिरं घालू। आता जिरं घालू। आता आपण त्यात लाल मिरची घालू। लसूण घालू, बारीक चिरून घ्यायचा लसूण। आता आपण चांगलं परतून घेऊ, चांगली मिरची फ्राय होऊ द्यायची। थोडासा हिंग टाकू आपण। कढीपत्ता टाकू, बारीक चिरून घ्यायचा कढीपत्ता। आता आपण ही फोडणी चांगली खमंग करून घेऊ। त्यातला लसूण चांगला गुलाबी झाला पाहिजे, आपला कच्चा ठेवायचा नाही। मिरची पण चांगली झाली पाहिजे। आपण हा बटाटा असं बारीक चिरून घेतलेला आहे। आपण त्याची साल काढलेलं नाही, साल पण छान लागतं। साली सकट चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि साली सकट असा छान असा बारीक चिरायचा। लसूण चांगला आपण गुलाबी होऊ द्यायचा त्यातला। आता ही आपली फोडणी होत आली। आता आपला लसूण गुलाबी झालेला आहे छान। आता आपण हा बारीक चिरून घेतलेला असा चिरून घ्यायचा, तो बटाटा घालूया। बटाटा पण छान परतून घ्यायचा। मुलांना कसं चटपटीत हवं असतं ना, नुसता कोबी खात नाही मुलं। आता आपण त्यात थोडासा बटाटा टोमॅटो घालायचं, छान होते भाजी। आता आपण हळद टाकू थोडी, चांगलं परतून घेऊ। बटाटा पण छान बारीक चिरलेला आहे, त्याच्यामुळे तो छान कोबी बरोबर छान शिजेल तो। आता आपण त्यात एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, एक छोटा टोमॅटो। टोमॅटोमध्ये सी जीवनसत्व आहे, कोबीमध्ये आणि कॅल्शियम आहे, त्याच्यामुळे टोमॅटो टाकायचं त्याच्यात।
म्हणजे आपल्याला एकाच भाजीमध्ये भरपूर जीवनसत्व मिळतात. टॅमॅटो सी जीवनसत्व, कोबीमध्ये कॅल्शियम, बटाटा पण छान लागतो त्याच्यामध्ये चवीला. बटाट्यामध्ये कार्बोहायड्रेट, त्याच्यामुळे आपल्याला सर्व जीवनसत्व या भाजीमध्ये मिळतात आणि लवकर होते चटपटीत भाजी कोबीची. आता आपली फोडणी छान खमंग झालेली आहे. आता आपण त्यात कोबी टाकूया, बारीक चिरलेला कोबी. असा बारीक उभा चिरून घ्यायचा मस्त. तो आपल्याला आता जास्त वाटतोय, थोड्या तो शिजत आला की एकदम भाजी कमी होऊन जाईल, त्याची कोमेजून जाते ती भाजी. मुलांना डब्याला नेण्यासाठी, वर्किंग वुमनला पण डब्याला नेण्यासाठी भाजी खूप छान आहे. अगदी झटपट होते आणि चवीला पण खूप छान लागते. नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा नवीन असाल तर. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या पद्धतीने अशी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. अगदी झटपट होते, चवीला पण खूप छान लागते. आता आपण ही अशी चांगली परतवून 10 मिनिटं आपण आता ही वाफेवर शिजवून घेऊ. आपण बघू भाजी कुठपर्यंत आली आहे. भाजीत पाणी टाकायचं नाही आपण, ती अशी वाफेवरचीच भाजी छान लागते. आणि आपण बटाटा तेलामध्ये परतवून घेतलेला आहे चांगला, त्याच्यामुळे बटाटा पण लगेच शिजतो त्याच्यामध्ये. आणि टॅमॅटो तर काय, त्या टॅमॅटोच्या पाण्यामध्ये ती भाजी छान शिजते. टॅमॅटोला पाणी सुटतं ना थोडं. आता आपण मीठ टाकूया, चवीप्रमाणे मीठ. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता मिठाला पण पाणी सुटेल ना, त्याच्यामुळे भाजी अजून त्याच्यात थोडी 5 मिनिटं चांगली शिजेलची. जेव्हा आपल्याला पाणी टाकायचंच नाही, वाफेवरच शिजवायचे आपल्याला झाकण ठेवून. आणि मध्ये मध्ये आपण बघत राहायचं, परतवत राहायचं. आता आपण चाट मसाला टाकूया. चाट मसाल्याने भाजी खूप छान चविष्ट होते. मुलं पण आवडीने खातात. ज्यांना आवडत नसेल कोबीची भाजी ते पण आवडीने खातील. खूप छान लागते चाट मसाला टाकल्यामुळे. आता ही आपली भाजी होत आलेली आहे. आता आपण अजून 5 मिनिटं थोडंसं आपण शिजवून घेऊ. झाली आपली भाजी तयार झाली. आता आपण सर्विंग करून घेऊ. बघा छान झाली भाजी. किंचित जर आपल्याला वाटतं की कढईला भाजी लागते, तर मग आपण किंचित पाण्याचा फवारा टाकायचा. जर कढईला भाजी लागत नसेल तर मग काही गरज नाही आपल्याला पाण्याचा फवारा टाकायची. ते टॅमॅटोच्या पाण्यामध्ये मिठाच्यामुळेच ती भाजी शिजून जाते छान. आहे बघा, आपला बटाटा पण छान आता बघा शिजलेला आहे. बटाटा पण झाली आपली भाजी. हे बघा झाली आपली भाजी तयार. कोबीची भाजी, छान चटपटीत भाजी. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझी भाजी कशी वाटली माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. थँक्यू.